आमची मुख्यतः मागणी ही आहे की मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे, परंतु मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये, त्यांना स्वतंत्र असं आरक्षण द्यावं, आणि त्यांना जर मराठा समाजातून आरक्षण पाहिजे असेल स्वतंत्र द्यावं, ओबीसीतून त्यांना आरक्षण दिलं तर त्यांचंही नुकसान आहे आणि आमचंही नुकसान आहे। त्यांना ओबीसीमधूनच आरक्षण कशाला पाहिजे, ज्याप्रमाणे केंद्राने स्वतंत्र असं 10% उपकर समाजाला आरक्षण दिलंय तसं त्यांनी स्वतंत्र आरक्षण घ्यावं, ओबीसीमधूनच पाहिजे हा हट्ट कशाला पाहिजे त्यांचं। त्यांचा एकतर राजकीय त्यांना फायदे पाहिजे, त्यांना सामाजिक आणि शैक्षणिक सवलतींशी काही घेणं देणं नाही आहे, राजकीय आरक्षणासाठी ते ओबीसीतूनच आरक्षण मागतात। महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काही आंदोलन चालू आहे, पण त्या आंदोलनकर्त्याची अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे की महाराष्ट्रामधून आम्हाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेत असताना, किंवा आम्हाला सरसकट कुणबीचे सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, कुणबीमध्ये आम्हाला जागा द्या अशा प्रकारची जी भूमिका घेतली ती भूमिकेला आम्ही विरोध करतो आहे। महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी जमेल त्या त्या ठिकाणी आपल्याला आंदोलनं करावं लागतील, नाही तर भविष्यामध्ये या ओबीसीची पूर्ण राजकारण तर जाऊ द्या पण सगळ्या बाजूनी माती झाल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे माझी स्पष्ट भूमिका आहे या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या जन आरक्षणामध्ये आणि कुणबेच्या ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे यांना जागा देऊ नये, ही आमची स्पष्ट भूमिका आहे। दुसरी मागणी अशी आहे की ज्यावेळी त्या ठिकाणी आंदोलन झालं त्यावेळी किमान 40 ते 50 पोलीस अधिकारी असताना त्या ठिकाणी फक्त ओबीसीचे 2 अधिकारी म्हणजे राहुल खाडे ॲडिशनल SP आणि मुकुंद आगाव DYSP हे 2 अधिकारी निलंबित केलेले आहेत। शासनाचा मी जाहीर निषेध करतो, जर यांची जी त्यांना बडतर बघितलं आहे त्यांची तात्काळ त्यांना परत त्या कामावर घ्यावं ही आमची विनंती आहे। पटकन चल कुठे आहे थांबता।